जय शिवराय भावांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे एडिटिंग करताय ना? करायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे अलाइट मोशनमध्ये व्हिडिओ एडिटिंग. भावांनो, आजचा व्हिडिओ कडक आणि इंटरेस्टिंग झालेला आहे. आजचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आजच्या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता, किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच तुम्ही जर भावांनो आपले जे मटेरियल आहे ते मटेरियल वेबसाईटवरून डाउनलोड करून घेऊ शकता. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, किंवा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, तिथे तुम्हाला हे मटेरियल फ्रीमध्ये भेटून जाईल. त्याचबरोबर भावांनो, तुम्ही जर आपले जे यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे, म्हणजे पुढच्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. आणि भावांनो, तुम्ही जर आपली इंस्टाग्राम आय डी आहे त्या इंस्टाग्राम आय डीला फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर फॉलो करायचं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल. त्याचबरोबर भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एखाद्या खेळाडूचा जो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय, हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्या कमेंटमध्ये तुमचे इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येण्याचा चान्स भेटेल आणि आपले जे इंस्टाग्राम आहे त्या इंस्टाग्रामला मेन्शन होण्याचा चान्स भेटेल. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, तो व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला जो आहे तो खेळाडूचा फोटो भेटणार आहे. आणि भावांनो, आपलं जे मटेरियल आहे त्या मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे. तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटून जाईल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ जर स्किप करून तुम्ही जर बघितला तर तुम्हाला पासवर्ड भेटणार नाही, आणि परत तुम्ही कमेंट करून सांगाल की भावा पासवर्ड भेटणार नाही. त्यामुळे भावांनो, तुम्हाला जे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला जे आहे तो पासवर्ड भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघून घ्यायचा आहे. आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे, म्हणजे आपले जे व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. चला तर मग भावना, आपण जो आजचा व्हिडिओ केलेला आहे त्या व्हिडिओचा एकदा प्रिव्ह्यू बघून घेऊया. प्रिव्ह्यू एकदम कडक झालेला आहे. ओके, तर भावांनो, तुम्हाला अशा प्रकारे इथे एक मी बिटमार्क प्रोजेक्ट लिंक दिलेली आहे. ते बिटमार्क प्रोजेक्ट लिंक तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचे आहे. ते इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे जे आहे ते बिट्स दिलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इथे एक टेक्स्ट दिलेले आहे. ते टेक्स्ट तुम्हाला तिथून जे फोटो आहे त्या फोटोला दुसरा इफेक्ट ॲड करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला तिथे टेक्स्ट दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉन जो दिसत आहे त्या प्लस आयकॉनवर टच करायचा आहे आणि इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये यायचा आहे. फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे एक मी ओव्हरलेचा जो व्हिडिओ आहे तो ओव्हरलेचा व्हिडिओ दिलेला आहे. तो ओव्हरलेचा व्हिडिओ तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तो ओव्हरलेचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर याला पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन जायचं आहे. तर याला मी इथे पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन आलेलो आहे. पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन आल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये यायचं आहे. त्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे जो इमोजीचा जो पेंज आहे तो इमोजीचा पेंज तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. हा इमोजीचा पेंज ॲड करून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे आणि तुम्हाला इथे याला व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतलेला आहे. त्यानंतर 3 नंबरचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करायचं आणि याची जी साईज आहे ती साईज कमी करून घ्यायची आहे. परत 1 नंबरचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर जायचं आणि याला व्यवस्थितरित्या तुम्हाला इथून सेट करून घ्यायचं आहे. तर सेट करून घेतलेला आहे. सेट करून घेतल्यानंतर याला पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन जायचं आहे. तर याला मी इथे पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन आलेलो आहे. पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन आल्यानंतर परत तुम्हाला इथून जे आहे इथून इमेजेस ॲड करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला त्या स्टार्टने जिथून आपण बिट दिली आहे तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर तुम्हाला इथून प्लस आयकॉनवर जायचं आहे. प्लस आयकॉनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर तुम्हाला इथून जे इमेजेस आहेत ते इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे हा जो इमेज आहे तो इमेज मी इथून ॲड करून घेणार आहे. त्यासाठी खाली प्लस आयकॉनवर टच करायचं आणि इथून इमेजेस ॲड करून घ्यायचा आहे आणि याला पहिल्या बिटमार्कपर्यंत न्यायचं आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जे आहे प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर जायचं आहे आणि इथून दुसरा जो इमेज आहे तो इमेज तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे इथे मी पटापट सर्व इमेजेस ॲड करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे इमेजेस आहेत ते इमेजेस मी इथे ॲड करून घेतलेले आहेत. ते इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता परत तुम्हाला 2 बोटाने याला जे आहे ते झूम केलेलं होतं ते झूम आउट करून घ्यायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला 2 बोटाने सरकावून घ्यायचं आहे. सरकावून घेतल्यानंतर जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे.
तिथं आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर यायचं आहे, व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला इथून एक मी शॅडो पेन जी दिलेली आहे ती शॅडो पेन जी तुम्हाला इथे ॲड करायची आहे। ही जी शॅडो पेन आहे ही शॅडो पेन जी ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आहे, याला फिल स्क्रीन करायचं आहे, फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आणि याला थोडंसं खाली खेचून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे याला खाली खेचून घेतल्यानंतर परत याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन येतो, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जी लेअर आहे त्या लेअरवर टच करायचं आहे। लेअरवर टच करून घेतल्यानंतर तुम्हाला इथे हा जो ऑप्शन दिसत आहे हे ऑप्शनवर टच करून याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन यायचं आहे। तर याला मी व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे। तर भावांनो, आपला जो कालचा व्हिडिओ होता, कालच्या व्हिडिओमध्ये समाधान शिंदे यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे। तर खूप खूप मनापासून अभिनंदन समाधान शिंदे। भावांनो, तुमचं देखील अशा प्रकारे नाव येऊ शकतं। त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे। व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे। तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे। त्याचबरोबर कमेंटमध्ये तुमची इंस्टाग्राम आय डी देखील सांगायची आहे, म्हणजे तुम्ही इंस्टाग्रामला मेन्शन होऊ शकता आणि पुढच्या व्हिडिओमध्ये येऊ शकता। त्यासाठी तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे। तर भावांनो, आपल्याला प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यू ऑलवर जायचं आहे, व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे। आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे हा जो टेक्स्ट पेन आहे हा टेक्स्ट पेन ॲड करायचा आहे। हा टेक्स्ट पेन ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे आणि याला खाली खेचून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे खाली खेचून घेतल्यानंतर याची जी साईज आहे ती साईज तुम्हाला इथे कमी करायची आहे आणि परत याला खाली खेचून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे। तर अशा प्रकारे याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत तुम्हाला इथे स्टार्टिंगला यायचं आहे। तर इथे मी स्टार्टिंगला येतो, स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर यायचं आहे। व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये यायचं आहे। त्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे पार्टिकलचा व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे। पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे आणि परत ब्लेंडिंगवर जायचं आहे, लायटनवर जायचं आहे, इथून स्क्रीन इफेक्ट करायचं आणि याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी आपल्याला 70 ठेवून घ्यायची आहे। तर 70 मी इथे ठेवून घेतलेली आहे। 70 ठेवून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जिथंपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथंपर्यंत त्याला ठेवायचं आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे। तर सॉरी भावांना, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपला इथंपर्यंत आहे, तर इथंपर्यंत ठेवायचा आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे। बाकीचा पार्ट कट करून टाकल्यानंतर परत स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला म्हणजे जिथून आपण इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे। तिथं आल्यानंतर बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला जो शेक इफेक्ट प्रिसेट आहे तो प्रिसेट इथे ओपन करायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर 1 नंबरचा जो इमेज आहे त्याच्यावर टच करायचा आहे, इफेक्टवर जायचं आहे आणि इथून 3 डॉटवर जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे। कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। तर इथे मी बॅक येतो आहे। बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर जायचं आहे। मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर जिथून आपण इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे। तिथं आल्यानंतर तुम्हाला हा जो पहिला इमेज आहे ह्या पहिल्या इमेजला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे। त्यासाठी त्याच्यावर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे। पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जिथंपर्यंत आपला जो इफेक्ट आहे सॉरी भावांनो, जिथंपर्यंत आपला जो टेक्स्ट आहे त्या टेक्स्टपर्यंतच आपल्याला इथे इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर तुम्ही बघू शकता इथं जो आपला इफेक्ट आहे सॉरी भावांनो टेक्स्ट आहे त्या टेक्स्टपर्यंत आपल्याला हे जे इफेक्ट आहे तो इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे। त्यानंतर परत जो आपला जो टेक्स्टचा जो इमेज आहे तो टेक्स्टपासला जो इमेज आहे ते इमेजला आपला कोणता इफेक्ट पेस्ट नाही करायचा, तर त्याच्या पुढून जे इमेज आहे ते इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। कुठंपर्यंत करायचं आहे तर भावांनो, तुम्हाला जिथंपर्यंत टेक्स्ट आहे तिथंपर्यंत ॲड करायचं आहे, म्हणजे जिथून टेक्स्ट चालू होते तिथून तो टेक्स्टचा जो इमेज आहे ते इमेजला कोणता इफेक्ट ॲड नाही करायचा, तर त्याला दुसरा इफेक्ट ॲड करायचा आहे। तर आपला जो हा जो टेक्स्ट आहे तो टेक्स्ट पुढचा जो इमेज आहे तर टेक्स्टच्या वरचा जो इमेज आहे म्हणजे जिथं आपण टेक्स्ट ॲड केला आहे त्या टेक्स्टमधला जो इमेज आहे त्या इमेजला इफेक्ट ॲड करायचा नाही, तर त्याच्या पुढचे जे इमेजेस आहेत आणि मागचे जे इमेजेस आहेत त्या इमेजला फक्त इफेक्ट ॲड करायचा आहे आणि जे टेक्स्टचे इमेजेस आहेत त्या इमेजला इफेक्ट ॲड नाही करायचा आहे। तर त्यासाठी तुम्हाला जे इमेज आहे ते तुम्ही बघू शकता, हा जो टेक्स्ट आहे तो टेक्स्टला इमेज ॲड करायचा आहे। त्यासाठी इथे तुम्ही बघू शकता हा जो इमेज आहे ह्या इमेजला फक्त आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे। त्यासाठी बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला जो आपला जो प्रिसेट आहे त्या प्रिसेटवर यायचा आहे। 2 नंबरचा जो इमेज आहे त्याचे इफेक्टवर जायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचा आहे। कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर यायचं आहे। मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर आपला टेक्स्ट जो आहे तो टेक्स्ट कुठं आहे हे तुम्हाला बघून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता आपला जो टेक्स्ट आहे ते टेक्स्ट कुठं आहे तुम्हाला हे बघून घ्यायचं आहे। तर आपला जो टेक्स्ट आहे तो टेक्स्ट येत आहे, तर टेक्स्टपाशी जो इमेज आहे म्हणजे टेक्स्टच्या वरच्या साईडला जो इमेज आहे जर हा जो इमेज आहे ह्या इमेजला आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। त्यासाठी इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे।
पेस्ट इफेक्ट केल्यानंतर आपला जो टेक्स्ट आहे तो टेक्स्ट इथून डिलीट करायचा आहे. टेक्स्ट इथून डिलीट केल्यानंतर परत आपल्याला पुढचा जो टेक्स्ट आहे त्या टेक्स्टपाशी यायचा आहे. पुढच्या टेक्स्टपाशी आल्यानंतर त्या टेक्स्टच्या वरचा जो इमेज आहे त्या इमेजला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी त्या इमेजवर टच करायचं आहे, इफेक्टवर टच करायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे, पेस्ट इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला टेक्स्ट आहे तो टेक्स्ट इथून डिलीट करायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे सर्व इमेजेस आहेत त्या सर्व इमेजचा इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे. तरी ते मी करून घेणार नाही, तर मी तेवढंच इमेजचं करून घेतलेलं आहे. त्यानंतर परत तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही बॉर्डर पेज आहे, ही बॉर्डर पेज इथे ॲड करायची आहे. ही बॉर्डर पेज ॲड करून घेतल्यानंतर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर तुम्हाला इथून तुमचा यूट्यूब इंस्टाग्रामचा जो कोणताही लोगो आहे तो लोगो इथे ॲड करायचा आहे. तर माझा जो यूट्यूबचा जो लोगो आहे तो लोगो इथे मी ॲड करून घेणार आहे. तो लोगो ॲड करून घेतल्यानंतर परत तुम्हाला याला 3 नंबर मूव अँड ट्रान्सफॉर्मेशन जायचं आहे आणि 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन याला इथे व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. तर इथे सेट करून घेतले परत 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आणि याची जी साईज आहे ती साईज थोडीशी कमी करायची आहे आणि परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत वर जो शेअरचा ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून तुम्हाला इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी एक्सपोर्ट केलेलं आहे त्यामुळे एक्सपोर्ट करत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला एखादा खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसला असेल, तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळतो, त्याचं नाव काय, त्याचबरोबर तुम्हाला तुमची इंस्टाग्राम ॲड देखील कमेंट करून सांगायचे आहे. म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा चान्स भेटेल आणि इंस्टाग्रामला मेन्शन होण्याचा चान्स भेटेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला समजणार आहे. चला तर मग भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.